आई साहब, आई साहब, फराळ आणला होता तुमच्यासाठी. उपवास आहे ना तुमचा, खाऊन घ्या, नाहीतर त्रास होईल. त्रास बऱ्याच गोष्टींचा होतोय आम्हाला, पण आम्ही त्रास करून घेत नाही आहोत. लगेच त्यावर उपाय शोधतो. बाईसाहेब, अहो ही संधी तयारी देव्यानी बाईसाहेबांनी केली आहे. ठेवा तिकडे. कोण आहे का तिकडे? रखमा, ए रखमा, काय झालं बाईसाहेब? हे मोडकं मे जिथे काय करतय? चुकलं बाईसाहेब, मी लगेच सुताराकडून दुरुस्त करून घेते. इतकी वर्ष आमच्या सोबत काम करताय तरी लक्षात येत नाही का तुमच्या? आम्ही खराब ना दुरुस्त बिघडलेल्या वस्तू टाकून देत असतो आणि त्या बदल्यात नवीन वस्तू आणत असतो. कुचकामी वस्तूंना आमच्या महाला जागा नाही. पाऊस येतोय, आपण आपण लपू. हा आपण लपू, पाऊस येतोय. मला उचल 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 ना. अरे भूर भूर अग ये चिमणी, अरे इथं काय बसली आहे? जा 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 ना इथून. नरे तू सांग तू सांग. आग आग भाई आग जा. ए काय चाललंय तुमचं? गप्पा कसल्या मारतायत? त्या बुवा सारख्या तुम्ही पण बोलायला लागलात का पक्ष्यांशी? अगलव नीट. ए खुश आहुर आहुर. अयो चोळा बाबा, यांचं मुंडा सोडून जातील पण चिमणी काय उडणार नाही बघा. अरे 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 मी ना काठी घेऊन येतो. होईल त्याने होईल होईल. राधे, अग यांचा कासोटा जरी निघाला ना तरी ती चिमणी काय उडायची नाही बघ. झालं आधीच मार. आता आला आता.
बस इथे जिजे अगे चिमणा आणि चिमणी आपल्या पिलांसाठी कसं घरटं बनवता ते पाहिलंस का माणसं बनवतात ते घर आणि पक्षी बनवतात ते घरट काय ग काय आठवतंय घरट पाहून भाकरी बनवते हा आता ग बया बैस ग राहून दे तुम्ही दोघी बी माझ्या चिमण्यात आपल्या घरट्यात आत्तावर आराम करा एकदा लॉग इन ठरलो सासरी गेलात ना कि जाल बुरकन उडून काय होत अगदी बरोबर आहे तुझं मी आणा जायची तुम्हा दोघांना कुठं बी सोडून ताईला जायचे असेल तर जाऊ दे वाग म्हणजे तू इथं राहणार आणि मी जायचं बाहेर नाही मी बी कुठं नाही जाणार बर तुम्ही दोघी भांडू नका आपण एक काम करूया का तुमच्या दोघींसाठी घर जावं शोधूया मग तर झालं की नाही काय ग काय झालं आई बाबांची खूप आठवण आली किती छान होत सगळं आमचं घर किती छान होत पण ते गेले आणि बाळा भूतकाळ जरी वाईट असला तरी भविष्यकाळ मात्र चांगलाच होणार काय अयो रामाचार्य ही का चिमणी इथून मुक्काम हलवत नाही असं वाटतंय बघा मला हो आचार्य यो बोलतोय ते काय चुकीचं नाही बघा हो बघा ना आपलं ना अजून हसू होण्याच्या आधी आपण इथून निघूया बघा बघा ना एवढीशी ही चिमणी नाकात दम आणलं हो आपल्या ही ना चला आपण निघूया इथून चला गबरे हा